विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 7वीच्या नवीन शैक्षणिक वर्षात आपण चार मूलभूत क्रिया बेसिक कन्सेप्ट यांचा अभ्यास करत आहोत. यापूर्वीच्या तासामध्ये आपण ऍडिशन बेरीज, सबस्ट्रॅक्शन वजाबाकी, त्यानंतर मल्टिप्लिकेशन गुणाकार या क्रियांचा अभ्यास केलेला आहे आणि याचे उदाहरण त्याचे बारकावे त्यात होणाऱ्या संभाव्य चुका आणि अचूक उदाहरण कसं सोडवावं याची माहिती आपण घेतलेली आहे. आता आज आपण या तासाला मूलभूत क्रियापैकी चौथी अत्यंत महत्वाची क्रिया आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना याबाबत थोडस गडबड होते अशी जी क्रिया आहे त्याला आपण मराठीमध्ये भागाकार आणि इंग्रजीमध्ये त्याला डिव्हिजन असं म्हणतो. भागाकारासंदर्भात आपण या तासिकामध्ये माहिती घेणार आहोत. भागाकाराला इंग्रजीमध्ये डिव्हिजन असे म्हणतात आणि ह्या भागाकार क्रियाची माहिती घेत असताना आपण सुरुवातीला जसे आपण बेरीज वजाबाकी गुणाकार यांचे नियम पाहिले ते नियम माहीत असले पाहिजे आपल्याला, तसे भागाकाराचे पण काही नियम आहेत आणि त्या नियमाची माहिती आपण सुरुवातीला घेणार आहोत. आता भागाकाराच्या नियमामध्ये पहिला जो नियम आहे तो 0/7 = 0, म्हणजे इफ वी डिवाइड 0 by any number देन वी गेट 0 as a quotient, म्हणजे शून्याला कोणत्याही संख्येने भागलं तर भागाकार 0 येतो. हा भागाकारातला अत्यंत महत्वाचा नियम आहे. या ठिकाणी दुसरा नियम आहे ते 5/5 = 1, यामध्ये मग यामध्ये ह्याचा अर्थ असा की दिलेल्या संख्येला त्याच संख्येने जर भागलं तर भागाकार 1 येतो. हा भागाकाराचा दुसरा नियम आहे. भागाकारातला जो तिसरा नियम आहे तो वी कॅनॉट डिवाइड एनी नंबर बाय 0, ह्याचा अर्थ असा की आपण 0 या संख्येनं कोणत्याही संख्येला भागता येत नाही, कारण 0 या संख्येनं भागणे ही संकल्पना ह्याला मिनिंगलेस म्हणजे अर्थ नसलेली आहे. ह्याला कारण काय? तर 0 पाडा तयार नाही आणि 0 आपल्याला कोणत्याही संख्येला भागता येत नाही, म्हणून आपण हे नियम सुरुवातीला माहीत करून घेतलेले आहेत आणि प्रत्यक्ष भागाकार करताना हे नियम आपल्याला काय करायचे वापरायचे आहेत. आता भागाकाराचे काही उदाहरणं पाहत असताना या ठिकाणी मी सुरुवातीला एक घेतलेले 85/9 म्हणजे 85/9 ह्या भागाकार. जसं आपण गुणाकारामध्ये काही संकल्पना पाहिल्या गुण्य गुणक गुणाकार, जसं आपण गुण्यला मल्टिप्लिकँट गुणकला मल्टिप्लायर आणि उत्तर जे होतं गुणाकाराला त्या गुणाकाराला प्रॉडक्ट असं नाव होतं, तसं भागाकारामध्ये सुद्धा वेगवेगळ्या काय त्यांना संकल्पना आहेत. आता इथं 85/9 मध्ये ह्या 85 मराठीमध्ये भाज्य आणि इंग्रजीमध्ये त्याला डिव्हिडेंड म्हणतात. 85 डिव्हिडेंड म्हणजे भाज्य असं म्हणतात, म्हणजे ज्या संख्येला आपण भागतोय त्या संख्येला भाज्य असं म्हणतात. या उदाहरणात इथं 85 ही संख्या काय भाज्य आहे म्हणजेच डिव्हिडेंड आहे. आता ज्या संख्येनं भागतो त्याला भाजक असं म्हणतात. त्या ठिकाणी आपण 9 भागतोय म्हणून इथं भाजक काय 9 आहे आणि ह्या भाजकाला इंग्रजीमध्ये डिव्हिजर म्हणतात. भाजकाला इंग्रजीमध्ये डिव्हिजर असं म्हणतात. यानंतर आपण प्रत्यक्ष भागाकार केल्यानंतर जे उत्तर मिळतं त्याला तुम्ही भागाकार असं म्हणता. या ठिकाणी 85 पहिल्यांदा 8/0 भाग केलेला आहे, 8 आपण 5 घेतले, 99/81 9 भाग बसला, बाकी 4 शिल्लक राहिले. म्हणजे ही भागाकारची क्रिया पूर्ण झाल्यानंतर जे उत्तर मिळतं या ठिकाणी 9 हे भागाकाराचं आपल्याला मिळालेलं उत्तर मिळालेलं आहे. ह्यालाच ह्या 9 भागाकार आणि इंग्रजीमध्ये कोशंट असं म्हणतात. त्यानंतर
भागाकाराची क्रिया पूर्ण झाल्यानंतर जी शिल्लक संख्या राहते त्या शिल्लक संख्येला मराठीमध्ये बाकी आणि इंग्रजी मध्ये त्याला रिमाइंडर असं म्हणतात. म्हणजे भागाकाराच्या संदर्भात भाज्य, भाजक, भागाकार, बाकी हे चार शब्द आपल्याला माहीत असले पाहिजेत आणि ते ओळखता आले पाहिजेत हे यावरून आपल्या लक्षात येतं. माहीत असले पाहिजे. त्यानंतर ना भागाकाराविषयी एक नियम आहे, तो कुठला आहे, तर भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. डिव्हिडंड इज इक्वल टू डिव्हायजर इंटू कोशंट प्लस रिमाइंडर. यावरून आपण केलेली भागाकाराची क्रिया बरोबर आहे का त्याचा पडताळा घेता येतो. आता इथं भाज्य 85 आहे, भाजक 9 आहे, भागाकार सुद्धा 9 आहे आणि बाकी 4 आलेले या ठिकाणी. म्हणून या ठिकाणी 85 बरोबर 9 × 9 = 4. आता याचा पडताळा जरी जातो 99 = 81 = 4 = 85 म्हणजे आपल्या भाज्य बरोबर संख्या आली. म्हणजे आपण केलेली भागाकाराची क्रिया काय योग्यरित्या केलेली आहे, बरोबर आहे. म्हणून ह्या सूत्राचा वापर करून आपल्याला पडताळा घेता येतो भागाकाराचा या पद्धतीने. त्यानंतर ना म्हणजे अशा ह्या वेगवेगळ्या भागाकारातल्या संकल्पना आपल्याला माहीत असल्या पाहिजेत आणि त्याची उजळणी आपण केली पाहिजे. हे सूत्र बऱ्याच जणांच्या लक्षात नसतं, म्हणून हे सूत्र माहीत असलं पाहिजे. त्यावेळेस हे सूत्र वापरून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची गणितं सोडवावी लागतात. म्हणून हे सूत्र तुम्ही लक्षात ठेवा, भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी हे सूत्र या ठिकाणी महत्वाचं आहे. आता आपण ह्या संकल्पना समजून घेतले, म्हणजे भागाकारा संदर्भातले काही नियम समजून घेतले, भागाकारातले काही वेगवेगळ्या संख्यांना काय म्हणतात त्याची माहिती घेतली. प्रत्यक्ष आपण आता काय करणार आहोत, भागाकाराची काही उदाहरणं अभ्यासणार आहोत. आता या ठिकाणी पहिलं उदाहरण जे आहे ते 1207 या संख्येला 27 भागले. 1207/27 या ठिकाणी भागलं गेलेलं आहे. म्हणजे आपण भागणार आहोत, भागाकार क्रिया कशी होते हे पाहणार आहोत. आता 1207/27 भागणे हे आपण नेहमीच्या पद्धतीने मांडून घ्यायचं. या ठिकाणी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे साधारणतः 2 ते 30 हे पाडेपाठ असले तर आपल्याला ही क्रिया वेगाने करता येते. इथं 27 आली म्हणून मी 27 पाडा आधी लिहून घेतलेला आहे सगळा पूर्ण 10 पर्यंत आणि आपण प्रत्यक्ष भागाकारानंतर सुरुवात करणार आहोत. 30 पर्यंत पाडेपाठ असले ना तर आपल्याला हा पाडा लिहित बसायची गरज लागत नाही. आपले पाडेपाठ असले की आपल्या लक्षात येतं कुठला भागाकार आहे, काय आहे, कसं आहे, ठीक आहे, हे आपल्याला लक्षात येतं. म्हणून पाडेपाठांतराला या ठिकाणी महत्व आहे. आता 1207 इथं 2 अंकी भाजक आहे, भाज्य 1207 आहे या ठिकाणी. मग इथं जर आपण भाजक 2 अंकी म्हणजे इथले 2 अंक जर एकावर 2 12 घेतले तर भाग जात नाही 27 ला. नेहमी भाज्य हा काय असा लागतो, मोठा असा लागतो भाज्याकडे, तरच भाग जातो. मग या ठिकाणी काय करावं, पहिल्यांदा शून्याचा भाग घालावा लागेल. आपण शून्य यातून वजा केले 12 आहे तसे आपल्याला. 12 नंतर आपण पुढचा अंक 0 घेतला, या ठिकाणी 120 आले. या ठिकाणी 120. आता ह्या 120 ला आपण 27 भागणार आहोत. म्हणजेच 27 पाड्यामध्ये 120 किंवा 120 पेक्षा कमी संख्या शोधणार आहोत. बरोबर 120 27 पाड्यात आहेत का? नाही. मग 120 पेक्षा जवळ, 120 पेक्षा जवळ असणारी पाड्यामधली संख्या कोणती ती आपल्याला ह्यामध्ये शोधायची. मग आपण जर पाहिलं तर या ठिकाणी 108 ही संख्या काय होते, 120 जवळ येते. 135 हे 120 पेक्षा काय होतात, जास्त होतात. म्हणून आपण या ठिकाणी काय केलं, 108 ने भाग घातला आणि ही 108 म्हणजे 27 या ठिकाणी चोक 108 म्हणून 4 भाग बसला. म्हणून ह्या 120 मधून 108 आपण काय करणार आहोत, वजा करणार आहोत. आता ही वजाबाकी जर केली तर पुन्हा ही वजाबाकी काय येते, 12 येते. वजाबाकी 12 केल्यानंतर ना पुढचा जो शेवटचा अंक 7 आहे तो आपण त्याच्यावर लिहिला आणि 127 केली या ठिकाणी. आता इथं पुन्हा आपण काय करणार आहोत, 127 हे 127 पाड्यात बरोबर आहेत का व त्यापेक्षा कमी संख्या शोधणार आहोत. मग 27 पाड्याचं निरीक्षण केल्यावर आपल्या असं लक्षात येतं की 27 पाड्यामध्ये 127 ही संख्या नाही.
मग त्याच्यापेक्षा जवळ संख्या कुठली आहे का, तर पुन्हा 108 ही संख्याच त्याच्या जवळची होती, 135 ही त्यापेक्षा मोठी होती। म्हणून भाग कितीचा बसणार, 108 चा। या ठिकाणी 108 चा लिहिला म्हणजे भाग 4 चा बसला, 27 चौक 108। आणि या पद्धतीनं या ठिकाणी वजाबाकी केली की शिल्लक 19 राहतात या ठिकाणी, आणि भागाकारची क्रिया काय होते या ठिकाणी थांबते। आता भागाकारची क्रिया कधी थांबते हे सुद्धा आपल्याला कळलं पाहिजे, जेव्हा भाजकापेक्षा बाकी लहान येते तेव्हा भागाकारची क्रिया काय होते थांबते। भाजकापेक्षा भागाकारातील अंक लहान असतो आणि भाज्यातील सर्व अंक संपलेले असतात अशा वेळेस भागाकारची क्रिया काय होते थांबते। म्हणून या उदाहरणामध्ये 1207 ला भाज्य, 27 ला भाजक, 44 ला भागाकार आणि बाकी 19 या पद्धतीनं मिळते। मागचं जे सूत्र आहे ते 1207 बरोबर 27 × 44 अधिक 19, हा जर आपण 27 × 44 गुणाकार करून त्यात 19 मिसळले तर बरोबर आपल्याला 1207 मिळतात, पडताळा येतो आणि केलेली भागाकारी क्रिया योग्य आहे असं आपल्याला लक्षात येतं या पद्धतीनं। आता याच पद्धतीने या ठिकाणी मी तुम्हाला काही वेगवेगळी उदाहरणं घेतलेली आहे। या ठिकाणी 56741 ह्याला 26 भागले आहे या संख्येला, त्यासाठी 26 पाडा आधी लिहून घेतलेला आहे। ज्या संख्येने भागतो तो पाडा आपल्याला तयार करावा लागतो। आता 26, 27 हे 30 आतले पाडे, त्यामुळे पाठांतर असल्यावर लिहित बसायची गरज नाही, आपल्याला लगेच लक्षात त्या ठिकाणी येतं। आता इथं 2 अंकी भाजक आहे म्हणून आपण 56 घेतले, 56 हा त्या भाजकापेक्षा मोठा आहे म्हणून इथं भाग बसला पहिल्यांदा 26 × 52, 2 भाग बसला। म्हणून या 56 मधून 52 वजा केले, वजा बाकी 7 × 2 गेल्या 4 राहतात, 5 × 5 गेले 0 आणि पुढचा अंक जो 7 आहे तो आपण या ठिकाणी घेतला। पुन्हा या 47 आपण 26 भागणार आहोत। आता 26 पाड्यामध्ये एक तर 47 पाहिजे किंवा 47 पेक्षा लहान पाहिजे, तर आपण पाहिलं तर 26 पाड्यामध्ये 26 × 26 हा 1 भाग बसतो या ठिकाणी, आणि ह्या 47 मधून 26 वजा केले, भाग 1 बसला म्हणून इथं 1 लिहिलं आपण, तर वजा बाकी येते किती, 7 × 6 गेल्यात 1 राहतात, 4 × 2 गेल्यात 2 राहतात आणि पुढचा अंक आपण 4 या ठिकाणी घेतला। अशा रीतीने इथे 214 तयार झाले। आता ह्या 214 ला आपण पुन्हा 26 भागणार आहोत आणि 26 पाड्यामध्ये 214 लगतची लहान किंवा 214 ही संख्या आहे का आपण पाहणार आहोत। 26 पाड्याचं निरीक्षण केल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की 214 ही संख्या त्यामध्ये नाही आहे, परंतु त्याच्या जवळ 208 ही संख्या आहे आणि ती 26 पाड्यामध्ये 8 आलेली, म्हणून या ठिकाणी 8 भागाकार बसला म्हणून इथं 8 लिहिली आणि या ठिकाणी 208 आपण काय करणार आहोत त्यातून वजा करणार आहोत। या 214 मधून 208 वजा करायचे म्हणजे आपल्याला पुन्हा शिल्लक राहतात 6 या ठिकाणी, आणि ह्या भाज्यातला राहिलेला शेवटचा अंक 1 आपण 6 घेतला तर 61 तयार झाली। पुन्हा या 61 आपण 26 भागणार आहोत आणि 26 पाड्यात 26 × 52 म्हणून 2 भाग बसला म्हणून इथे 2 लिहिले आणि या ठिकाणी 52 लिहिले, ते 61 मधून 52 वजा केल्यावर या ठिकाणी 9 शिल्लक उरतात आणि या ठिकाणी भागाकाराची क्रिया संपते। इथे भागाकाराची क्रिया का संपते, तर एक तर पहिली गोष्ट इथले भाज्यामधले अंक संपले सगळे, दुसरी गोष्ट काय की इथली जी शिल्लक आलेली बाकी आहे ती आपल्या भाजकापेक्षा लहान आहे, त्यामुळे भागाकारची क्रिया या ठिकाणी काय होते थांबते। आणि या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी भाज्य 56741, भाजक 26, भागाकार 2182 आणि बाकी 9 अशी मिळते, ज्याला आपण इथं काय म्हणतो डिव्हिडंड, हा झाला डिव्हिडंड 56741, हा 26 काय डिव्हिजर, कोशंट 2182 आणि 9 इज अ रिमाइंडर या पद्धतीने येतो। आणि हे जर सूत्रात लिहिलं आपण तर 56741 बरोबर 26 × 2182 अधिक 9 ह्याचा पडताळा घेऊन आपल्याला भागाकार बरोबर आहे का नाही हे समजून येतं या ठिकाणी। आता याच पद्धतीनं आपण भागाकाराच्या संदर्भातलं काय करणार आहोत पुढचं उदाहरण घेणार आहोत। या ठिकाणी या उदाहरणामध्ये 1400 ला 35 भागले, त्यासाठी 35 पाडा तयार करावा लागणार आपल्याला, म्हणून मी पहिल्यांदा इथं 35 पाडा तयार करून घेतलेला
आहे, तुम्ही सुद्धा हे असे पाठे तयार करावे लागणार लागणार आहेत। आता या ठिकाणी दोन अंकी भाजक आहे, म्हणजे 14 बघितले आपण, दोन अंक घेतले पहिले एकावर चार 14, तर या ठिकाणी भाग जात नाही म्हणून भाग शून्याचा घातला म्हणून 14 ला 14 अशी दिली। त्यानंतर ना पुन्हा भाज्यामधला एक अंक शून्य घेतला, तिथे झाले 140। आता ह्या 140 ला आपण काय करणार आहोत, ह्या भाजक 35 ना भागणार आहोत। जर आपण निरीक्षण केलं तर 35 च्या पाड्यात बरोबर चौथ्या वेळा 140 आहे, 35 चौक 140 या ठिकाणी, म्हणून या ठिकाणी 140 म्हणजे 4 चा भाग, इथं 4 चा भाग गेला म्हणून वरती भागाकारामध्ये 4 लिहिले आणि इथं 140 आलेले लिहिले, 35 चौक 140। वजाबाकी केली 140 मधून 140 गेले, शून्य राहिले शिल्लक या ठिकाणी। आणि हे तर मग आता काही वेळेस काय होतो, विद्यार्थी ह्या ठिकाणीच गडबडतात, इथं 0-0 आलं की भागाकार संपला असं समजतो, तसं नाही। या ठिकाणी भाज्यामध्ये 1-0 शिल्लक राहिलेला आहे, हा शून्य काय या ठिकाणी शिल्लक राहिलेला आहे। आणि ह्या शून्याचं आपल्याला काय करावं लागणार आहे, या भागाकारामध्ये नोंद घ्यावी लागणार आहे। म्हणून पुन्हा इथं 0 शिल्लक राहतो, म्हणून ह्या इथं आपण 0 घेतला, 0 चा भाग घातला, बाकी 0 आली आणि वर भागाकारामध्ये शून्य आली। ही क्रिया करायला बरेच विद्यार्थी विसरतात, समजून येत नाही, पण ही क्रिया केलीच पाहिजे, तरच भागाकाराचं आपल्याला अचूक उत्तर मिळतं या ठिकाणी। म्हणून आपण जर 35 ने भागलं तर या पद्धतीने भागाकार क्रिया करावी, असे 0 आल्यानंतर मध्ये किंवा शेवटी त्यावेळेस फार काळजीपूर्वक क्रिया करावी लागते, माहीत करून घ्यावी लागते। म्हणून या ठिकाणी भाज्य 1400, भाजक 35, भागाकार 40 आणि बाकी 0 मिळालेली। आणि सूत्रामध्ये जर आपण लिहिलं तर 1400 = 40 × 35 = 0 याचा पडताळा घेतला तर बरोबर आपल्याला उत्तर या ठिकाणी मिळतं आणि भागाकारची क्रिया काय होते या ठिकाणी पूर्ण होते। विद्यार्थ्यांनी हे जे भागाकारचे उदाहरण आहेत ते काळजीपूर्वक त्या शांततेने अभ्यासायचे बघायची आहेत आणि अशा उदाहरणं तुम्हाला पुढे काय करायची सोडवायची आहेत। आता मी इथे एक टिपिकल उदाहरण घेतलेलं आहे, 5586/87। आता इथं भाजक जो आहे खूप मोठा आहे, 87 चा पाडा आपला पाठ नसतो, मग अशा वेळेस 87 चा पाडा तयार करून घ्यावा लागतो। मी या ठिकाणी 87 चा पाडा तयार केलेला आहे। असे मोठे मोठे जेव्हा भाजक येतात त्यावेळेस ते पाडे तयार करावे लागतात आणि सरावाने ही क्रिया वेगाने होते तुमच्या, म्हणजे रोजच्या रोज हे जर गणित तुम्ही सोडवले भागाकारचे वेगवेगळे गणित घेऊन, तर तुम्हाला लगेच काय होतं ह्याचं गतीने सोडवता येतं यावेळेस। आता या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, ही 5586/87 भागायचंय, मग ह्या 87 चा पाडा मी ह्या ठिकाणी लिहिलेला आहे। आता हा भाजक 2 अंकी आहे, मग भाज्यातले 2 अंक मी घेतो 55 बघितलं, 87 ला 55 55 हा काय पडतो लहान पडतात, भाग जात नाही म्हणून भाग 0 चा घातला, म्हणून वर सुद्धा भागाकारात 0 लिहिला, खाली 0 वजा केला आणि 55 ला 55 हे अशी लिहिली। पुन्हा त्याच्या पुढचा जो अंक आहे भाज्यातला 8 आहे तो पुढे घेतला, आता मला मिळाले 558 या ठिकाणी, आणि ह्या 558 ला आपल्याला पुन्हा काय करायचे 87 ने भागायचे। आता एक तर 87 च्या पाड्यात 558 आहेत का हे निरीक्षणाने बघायचंय, मग 558 पेक्षा लहान असणारी संख्या ह्या पाड्यामध्ये शोधायची। आता ह्या 87 च्या पाड्यामध्ये मी पाहिलं की यामध्ये ह्या ही जी आहे संख्या 522 ही 558 च्या जवळची संख्या आहे, या ठिकाणी 522 ही काय ह्या याच्याजवळ असलेली संख्या आहे, म्हणून माझ्या ठिकाणी ह्या भाग किती जाणार ह्या ठिकाणी 6 चा भाग जाणार, कारण हे 1, 2, 3, 4, 5, 6 सहाव्यांदा आहेत म्हणून 6 चा भाग बसला आणि तो कितीचा बसला 522 चा। आता हे 522 आपण 558 मधून काय करणार आहोत वजा करणार आहोत आणि वजाबाकी केल्यानंतर शिल्लक किती राहतात 36, या ठिकाणी 8 ने 2 गेल्यानंतर 6 राहतात, 5 ने 2 ने 3, 5 ने 5 गेले 0, पुढचा जो शेवटचा अंक 6 आहे तो आपण इथे घेतलेला आहे आणि तिथे झालेले 366। मग आता पुन्हा ह्या 366 ला आपल्याला काय करायचंय 87 ने भागायचंय,
मग 87 पाड्यामध्ये एकतर 366 किंवा त्या जवळची संख्या शोधायची. असं निरीक्षण केल्यानंतर आपल्या लक्षात येते की 87 पाड्यामध्ये 348 काय जवळची संख्या आहे. त्या पद्धतीने ही जवळची संख्या या ठिकाणी आलेली आहे. म्हणून इथं आपण 348 म्हणजे 4 भाग बसतो या ठिकाणी. मग ह्या 366 मधून 348 आपण काय करणार आहोत, वजा करणार आहोत. वजाबाकी केल्यानंतर ना जी शिल्लक राहते ते 18 येते या ठिकाणी. वजाबाकी काय होते, 18 येते. आता बघितलं की भाज्याकडे अंक संपलेले, शिल्लक 18 राहिले, ते सुद्धा भाजकापेक्षा काय लहान आहे, म्हणजे आपली भागाकाराची क्रिया या ठिकाणी थांबणार आहे या पद्धतीने. म्हणून ह्या उदाहरणामध्ये भाज्य 5586, भाजक 87, भागाकार 64 आणि बाकी किती आली 18 आली. आणि तेच सूत्रामध्ये इथं मी लिहून दाखवलेलं आहे, 5586 बरोबर 64 × 87 अधिक 18. आता ह्याचा पडताळणी तुम्ही 64 × 87 करून बघा, त्यात 18 मिसळा, बरोबर उत्तर 5586 यायलाच पाहिजे. तर आणि तरच आपली भागाकाराची क्रिया काय असणार आहे, पूर्ण झालेली असणार आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला भागाकार हे कौशल्य काय करावं लागणार आहे, बारकाईनं साध्य करून घेण्यात यावं लागणार आहे. यासाठी तुम्ही पाडे फार महत्वाचे, त्यामुळे आपल्याला कुठला भाग घालवायचा, कुठला अंक घ्यायचा, याची काळजीपूर्वकरित्या माहिती मिळते. तुम्ही काय करा, गृहपाठाच्या वेळेमध्ये असेच जवळजवळ 7-8 उदाहरणं भागाकाराची घ्या, सोडवा, माहिती घ्या, त्याचा पडताळा घ्या. पडताळा घेतल्यावर बरोबर आपल्याला बरोबर आहे का चूक आहे ते समजून येतं. आणि तुम्ही काय करा, भागाकाराचा सराव करा. अशा पद्धतीनं आत्ता मी सांगितलेले जी 4 कौशल्य आहेत यांचा तुम्ही नियमित रोज सराव करा. रोज एखादं कौशल्य, गुणाकार, भागाकार, बेरीजचं बाकी, याची उदाहरणं घ्यायची, सोडवायची आणि त्यात गती मिळवायची. अशा पद्धतीनं आपल्याला हे सर्वांना भागाकाराचं कौशल्य नियमित आणि अचूक सोडवण्यासाठी महत्वाचं आहे, ते आपण सरावानं काय करायचं, सिद्ध करायचं आहे. धन्यवाद.